ह्या अख्ख्या सुरमई तंदुरीच्या आम्ही 12 वाजवलो वायच पहिल्यापासून ऐक टाळ चिपळ्यांक पडले उन्हाळ्याच्या सुट्टीयो त्याच्यात झालो माझो पगार मगे मी घर कोंबड्यासारखो घरात बसते काय मी गेले हेंका घेऊन वाशीच्या हॉटेल मावली गेल्या टाळ चिपळे मैग्याकडे जाऊन अख्खी सुरमई तंदुरी हवी म्हणून सांगून येईल हैसर सावतीन कोपरो अडवून बसले होते मगे आम्ही पण आपलो एक कोपरो पकडला आणि मन लावून पुस्तका चाळलं तावसर मैगा निकाऱ्यावर अख्खी सुरमई चरचरीत भाजून बाबल्याकडे धाडून दिल्या सुरमई तंदुरी खेकडा तंदुरी स्टफ पापलेट चिकन ब्लॅक पेपर आणि प्रॉन्स कोळीवाडा ह्या सर्व टेबलावर एकत्र बघून बारक्या आक्रमक झाला आणि प्रॉन्स कोळीवाडा चिकन ब्लॅक पेपर का एकत्र दणको दिले मगे बायल्यान मोठो हात मारल्यान भरलेला पापलेट पोट भरून खाल्या थोरला अडकती वांगडा जास्त खेळत न बसता हाताने डेंगो दिल्यान मुरगळून आणि काम तमाम करून टाकल्या शेवटी अख्ख्या तंदुरी सुरमईवर डल्लो मारणार तावसर टाळ चिपळी पण सुरमईक झोंबली बाप लेकी मिळून पद्धतशीर सुरमईची साला काढूक घेताच आयेचो फोन येईल आयक सांगले मुंबईत काय मासे बेशे भेटत नाही तुझी आपली गावात मजा तावसर आहे म्हणता नाही नाही म्हणून मासे खाऊन बोचाक हात फुसून मोकळ होशी मी आयेशी बोलेपर्यंत थोरल्यान प्रॉन्स थाळी तर बारक्या सुरमई थाळीवर डल्लो मार मी आता बकरो खाते तुम्ही पण माऊलीत रेमटाऊक नक्की हवा।